नमस्कार, मी संतोष मिसा, दामाजी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूया हेडलाइन्स। पंढरीतील बुद्धभूमीसाठी केंद्राकडून 50 कोटींचा निधी देणार, नामदार रामदास आठवले यांची घोषणा। कर्ज मंजूर करण्याच्या नावाखाली तरुणाची 1.5 लाखांची फसवणूक। आगामी निवडणुकीमध्ये भाजपाचाच उमेदवार विधानसभेत पाठवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आवाहन। जाती धर्मात फूट पाडून मत विभागणी करणाऱ्यांना येत्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवा, आमदार प्रणिती शिंदे। जुळे सोलापुरातील रोहिणी नगरात चालणाऱ्या कुंटरखान्यावर धाड। आणि मोहळे येथे एकावर प्राणघातक हल्ला, 11 जणांवर गुन्हा दाखल। आता पाहूया सविस्तर बातमीपत्र। पंढरपूर येथे होऊ घातलेल्या बुद्धभूमीसाठी केंद्र सरकारकडून 50 कोटी रुपयांचा निधी मिळवून देण्यात येईल। चैत्यभूमी आणि बुद्धभूमीनंतर पंढरपूर येथील बुद्धभूमी बुद्धांचा संदेश देणारे ठिकाण ठरेल, असा आशावाद नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे। पंढरपूर नगर परिषदेने प्रस्तावित केलेल्या बुद्ध विहाराच्या जागेची पाहणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी केली। या ठिकाणी त्यांच्या हस्ते बोधिसत्व वृक्षाचे रोपण करण्यात आले। या प्रसंगी रिपाई तसेच सम्यक क्रांती विचार मंचाच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला। पंढरपूर येथे बुद्ध भूमी व्हावी अशी मागणी अनेक वर्षांपासून होती। यासाठी आवश्यक असणारी 10 एकर जमीन काही दिवसांपूर्वीच पंढरपूर नगर परिषदेने देऊ केली आहे। येथील यमाई तुकाई तलावाच्या काठावर असणाऱ्या या जमिनीत बुद्ध विहार साकारले जाणार आहे। या जागेची पाहणी बुधवारी नामदार रामदास आठवले यांच्याकडून करण्यात आली। या ठिकाणी देशी आणि विदेशी पर्यटकांना आकर्षण करणारे बुद्ध विहार साकारले जाईल। चैत्यभूमी बुद्धभूमीनंतर पंढरीतील हे बुद्ध विहार जगाला शांतीचा संदेश देणारे ठरावे, अशी प्रार्थना नामदार आठवले यांनी यावेळी केली। तीर्थक्षेत्र पंढरी नगरीतील हे डोळ्याचे पारणे फेडू शकणारे बुद्ध विहार साकारण्यासाठी केंद्र सरकारकडून 50 कोटी रुपयांचा निधी मिळवून देण्यात येईल, अशी घोषणा नामदार रामदास आठवले यांनी या प्रसंगी केली। पंढरपूरमध्ये बुद्धभूमीसाठी जमीन उपलब्ध करून दिल्याने नामदार आठवले यांनी पंढरपूर नगर परिषदेचे आभार मानले। येथील बुद्धभूमीवर साकारण्यात येणाऱ्या भव्य अत्याधुनिक तसेच पर्यावरणाचे सौंदर्य वृंदिगत करणाऱ्या बुद्धविहाराचे मानसचित्र पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले। व्यवसायासाठी 25 लाख रुपयांचे प्रोजेक्ट लोन मिळवून देण्याच्या बहाण्याने तरुणाला तब्बल 1,44,000 गंडा घातल्याचा प्रकार उघड झाला आहे। तरुणाकडून ऑनलाईन पद्धतीने पैसे ट्रान्सफर करून घेऊन संशयिताने कर्ज न देता त्याची फसवणूक केल्याचे लक्षात आल्यानंतर सांगोला पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे। याबाबत राहुल सुभाष घाडगे राहणार महादेवल्ली सांगोला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवराज महारुद्र स्वामी राहणार लक्ष्मी देवडी तालुका मंगळवेढा याच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे। सांगोला शहरातील महादेव गल्ली येथील राहुल सुभाष घाडगे यांना त्यांचा मित्र ज्ञानेश्वर उर्फ बबलू ढोले यांनी शिवराज महारुद्र स्वामी राहणार लक्ष्मी देवडी तालुका मंगळवेढा याच्या सोबत ओळख करून देत तो प्रोजेक्ट लोन करून देतात असे सांगितले होते। त्यानंतर 2019 मध्ये व्यवसायासाठी पैशाची गरज असलेले राहुल घाडगे यांनी शिवराज स्वामी यांची भेट घेतली। यावेळी शिवराज स्वामी यांनी राहुल घाडगे यांना 25 लाख रुपयांचे प्रोजेक्ट लोन करून देतो, त्यासाठी 2 लाख रुपये कमिशन म्हणून अधिकाऱ्यांना द्यावे लागतील असे म्हणाला। त्यानंतर राहुल घाडगे यांनी 25 सप्टेंबर ते 23 ऑक्टोबर 2019 या कालावधीत 1,44,000 रुपये शिवराज स्वामी यांच्या बँक ऑफ इंडिया शाखा लक्ष्मी देवडी येथील खात्यावर भरले। यावेळी स्वामी यांनी फाईल तयार होण्यास 3 ते 4 महिने लागतील असे सांगितले। त्यानंतर राहुल घाडगे यांनी वेळोवेळी लोन बाबत विचारणा केली असता काहीतरी कारण सांगून स्वामी यांनी टाळाटाळ केली। कर्ज मंजूर होत नसल्याने घाडगे यांनी दिलेले पैसे परत मागितले असता शिवराज स्वामी पैसे देण्यास टाळाटाळ करत असल्याने आपली 1,44,000 रुपयांची फसवणूक झाल्याची घाडगे यांची खात्री झाली। राहुल सुभाष घाडगे राहणार महादेव गल्ली सांगोला यांनी शिवराज महारुद्र स्वामी राहणार लक्ष्मी देवडी तालुका मंगळवेढा याच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे। सोलापूर जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या निवडणुका
तसेच मोहळ नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावायचा असून भाजपाचा आमदार आगामी निवडणुकीमध्ये विधानसभेत पाठवायचा असून यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्ष नेते व माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. मोहळ तालुक्यातील शेटपड येथील शिवाजी चौकात जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम खात्याचे सभापती विजयराज डोंगरे यांनी जोरदार जंगी स्वागत केले. यावेळी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, लोकसेवक संजय क्षीरसागर, नगरसेवक व शहराध्यक्ष सुशील क्षीरसागर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पवार, रयत संघटनेचे सुहास पाटील, विधानसभा अध्यक्ष दिलीप गायकवाड, शेतकरीचे उपसरपंच दत्तात्रय वागज, आष्टीचे सरपंच डॉक्टर अमित व्यवहारे, सुनील पाटील, मुजूब मुजावर, दीपक पुजारी, दीपक गवळी, नागनाथ गावडे, सागर लेंगरे, विशाल पवार, नितीन सोनटक्के आदी जण यावेळी उपस्थित होते. देश स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा करत असताना आज जाती धर्मात फूट पाडून मते घेऊन सत्तेवर येत आहे हे आपल्या देशाचे दुर्दैव आहे. देश स्वतंत्र मिळवून देण्यासाठी सर्व जाती धर्माच्या स्वतंत्र सैनिकांनी लढा दिला, बलिदान दिले. जातीच्या नावाने मते मागणारे काम करू शकत नाहीत असे आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले आहे. प्रभाग क्रमांक 8 शुक्रवार पेठ बुजुर्गवली हॉल येथे प्रणिती शिंदे व मान्यवरांच्या उपस्थितीत काँग्रेस मनामनात काँग्रेस घराघरात या अभियानाचे आयोजन युवा नेते सोहेल कुरेशी यांनी केले होते. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, देश स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा करत असताना आज जाती धर्मात फूट पाडून मते घेऊन सत्तेवर येत आहे हे आपल्या देशाचे दुर्दैव आहे. देश स्वतंत्र मिळवून देण्यासाठी सर्व जाती धर्माच्या स्वतंत्र सैनिकांनी लढा दिला, बलिदान दिले. जातीच्या नावाने मते मागणारे काम करू शकतच नाहीत. आपल्या अडीअडचणीच्या वेळी गडप होतात, फक्त जातीच्या नावाने भावना भडकविण्याचे काम करत मत विभागणी करत आपली राजकीय पोळी भाजून घेतात. त्याचा थेट फायदा भाजपला होतो. काँग्रेस पक्ष हा सर्वधर्म समभाव मानणारा पक्ष आहे. काँग्रेस सर्वसामान्य नागरिकांचा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाला साथ द्या, तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न काँग्रेस पक्ष निश्चितच करेल असेही आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या. कुंटण खाण्यावर छापा टाकून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकाने एका महिलेस अटक केली तर दोन पीडित महिलांची सुटका केली. या घटनेची हकीकत अशी की जुळे सोलापुरातील प्लॉट नंबर 64 रोहिणी नगरात बेकायदेशीरपणे घरगुती स्वरूपात कुंटण खाना चालू असल्याची खात्रीशीर बातमी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाला मिळाली. त्यानुसार 17 ऑगस्ट रोजी सदर ठिकाणी बोगस ग्राहक पाठवून बातमीची खात्री करत छापा टाकला. या प्रकरणात कुंटण खाना चालवणाऱ्या अनुराधा राजदत्त वडतिले या महिलेस अटक केली तर तिच्या संगणमताने शारीरिक पिळवणूक करून पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या दोन पीडित महिलांची सुटका केली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके हे करीत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, पोलीस उपायुक्त बापू बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके, पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेंद्र बंडगर, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल वर्षा लटके, पोलीस नाईक महादेव बंडगर, अर्चना गवळी, ज्योती मोरे, नफिसा मुजावर, तृप्ती मंडले, रमादेवी भुजबळ, दादा गोरे या पोलीस पथकाने केली. मोहळ येथील जहीर खैरात याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्रकरणी 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही घटना मंगळवारी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास मोहळ कुरुल रस्त्यावर आसरा हॉटेल जवळ घडली आहे. दोस्ती पान दुकान जवळ ही घटना घडली आहे. याबाबत मोहळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जहीर खरादी हा कुरुल रोड फाटे मंगल कार्यालय जवळ पान दुकान चालवतो. सदाम कुरेशी व नजीम कुरेशी हे जहीरचे चांगले जवळचे मित्र आहेत. त्यांच्या सोबत घेऊन तो नेहमी फिरत होता. मंजूर कुरेशी, शहाबाद कुरेशी, गौस कुरेशी, तौफिक कुरेशी, नयुम कुरेशी, अनिस कुरेशी, नूर कुरेशी, रिझवान कुरेशी, शोएब कुरेशी, अजीम कुरेशी, मोहम्मद कुरेशी राहणार तलवार सत्तूर, चाकू लोखंडी, सळई स्टंप घेऊन यावेळी संध्याकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास आले. यावेळी जहीर हा त्याच्या सोमनाथ पवार या मित्रासोबत थांबला असताना वरील आलेल्यांनी जहीर यास जवळ जाऊन तुला किती वेळा सांगितले तू सुदाम कुरेशी व नजीम कुरेशी यांच्यासोबत फिरू नको म्हणून असे म्हणत त्यास मारण्यास सुरुवात केली. तलवार सत्तूर चाकू लोखंडी सळई स्टंपने लाताबुक्याने मारू लागले. अनिस कुरेशी हा याला खलास करा, जीवन जीव मारून टाका असे ओरडत मारत होता. या जहीर खरादी हा गंभीर जखमी झाला. त्याचा मित्र सोमनाथ पवार यांनी सोडवासोडवी केली. यात जहीरच्या दोन्ही हातावर, डाव्या डोळ्यावर, पोटावर, पाठीवर, पायावर चाकू व तलवारीचे वार झाले आहेत. संपूर्ण शरीराला
मुक्का मार लागला आहे। यात दिवसभर पान दुकानाची विक्री जमा झालेले 4,500 रुपये गल्ल्यातून काढून घेतले। दुकानातील फ्रीज व इतर सामानाची मोडतोड केली, दुकानाचीही मोडतोड केली। याबाबत वरील 11 जणांवर जीवे मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष माने हे करीत आहेत। या घटनेमुळे मोहोळ शहरात मोठी खळबळ उडाली आहे। हे होतं आजचं बातमीपत्र। पुन्हा भेटूयात एका नवीन बातमीपत्रासह। नमस्कार।